नमस्ते. आज मी नाश्ता बनवते. ते पण कसं घरात बसून बसून भात भाकरी चपाती खाऊन खाऊन कंटाळा आलाय ना, तर रोज रोज नाश्त्यासाठी काय करायचं हा प्रश्न पडला. आता म्हटलं आता मुलं पण कंटाळीत घरात बसून, म्हणतात काहीतरी बाहेरचं खायला पाहिजे. त्याच्यासाठी मी आहे ना तुम्हाला बाहेरचे आहे ना कसले कुरकुरे, क्रॅक्स कुरकुरे, ते क्रॅक्स मध्ये असतात ना, क्रॅक्स पाकिट मध्ये कुरकुरे असतात गोल, तसे मी आता बनवते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हे मी तांदळाचं पीठ घेतलंय 1 वाटी. आपल्याला हे पाव वाटी आहे ना बेसन घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे काय ऑर्गॅनो हे थोडस अर्धा चमचा कमी घेतलंय. हे 3-4 लसूणचे पाकळे बारीक करून घेतले. 2 बटाटे शिजवून घेतले. आणि हे पाव चमचा मिरची मसाला घेतलाय. पाव चमचा काली मिरी पावडर घेतले. आता मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय ना, त्याच्यासाठी 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकायचे, लसूण आणि मीठ. आता याला चांगले आहे ना उकळी यायला द्यायची. त्याच्यानंतर उकळी आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये पीठ टाकायचं आणि ते शिजवून घ्यायचं. आपल्या पाण्याला चांगली उकळी यायला. आता गॅस बारीक करते आणि त्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकते. तांदळाचं पीठ आहे ना टाकल्यावर चांगलं ढवळून घ्यायचं. पीठ चांगलं आहे ना पाण्यामध्ये ढवळून घ्यायचा आणि असं चांगला गोळा करायचा. बघा आपलं पीठ आता तयार झालंय. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला दुसरं दाखवते. आता हे बटाटे आहेत ना शिजवून आपण थंड करून घ्यायची आणि साल काढायची. साल काढून नाही ठेवायची, साल काढून ठेवली तर काळी पडतात. बटाटा असं किसून घ्यायचं आणि बटाट्याची आहे ना गुटली नाही राहिली पाहिजे. पूर्ण चांगला बारीक बटाटा किसून आला पाहिजे. आता हे बटाटा आहे ना किसून झाला ना की चांगला असं मॅश करून बघायचा. त्याच्यामध्ये आहे ना आपलं किसलेलं असतो ना ते पण कसं जाड असतो ना, ते पण असं मऊ करून घ्यायचं. आता हा बटाट्याचा गोळा केलाय बघा. आता आपल्याला बघायचं 1 वाटी होतो काय. आपलं 1 वाटी पीठ आहे ना, आपल्याला हा 1 वाटी बटाट्याचा किस पाहिजे. हे बघा आपला बटाट्याचा किस बरोबर 1 वाटी झालाय. आता याच्यामध्ये हे आपलं तांदळाचं पीठ टाकायचं आहे. हे पीठ आणि बटाटा गरम असतानाच आहे ना असं मऊ करून घ्यायचं मिक्स करून. आपलं बटाटा आणि पीठ चांगलं मिक्स झालंय. आता त्याच्यामध्ये हे मसाला आणि काली मिरी पावडर. हे काय बाबू ऑर्गॅनो. आणि मसाल्याच्या जागी तुम्ही चिली फ्लेक्स टाकलं तरी चालेल. हा आता बाइंडिंग साठी आपल्याला बेसन टाकायचं आहे. आपली 1 वाटी घेतली ना तर पाव वाटी कमी आहे ना बेसन घ्यायचा. पण बेसन घेता नाही ना ते बेसनच्या गुटल्या झालेल्या असतात, तेव्हा असे चालणीमध्ये चालून घ्यायचं. हे असे गाठी असतात ना, मग ते पिठामध्ये गाठी मोडत नाही. आता बेसन कशाला आपल्याला बाइंडिंग साठी, म्हणजे मिळून यायला पाहिजे ना पीठ, त्याच्यासाठी. आता मस्तपैकी गोळा करून घ्यायचा. हे पीठ कालवता नाही ना चिकट असतो आणि हाताला चिपकतो. आता मी गोळा करून डायरेक्ट तुम्हाला दाखवला असता ना तर तुम्ही म्हटलं असतात मी कालवते तर माझा गोळा कसा चिकटतोय, यांचा कसा गोळा कटतोय एकदम झाला सुका. असं नसतं, सर्वांच्या हाताला चिपकतोय. बघा आपल्या हाताला चिपकतोच तो पीठ, कारण ते चिकट असतो ना. आता आपलं पीठ रेडी झालंय. आणि हा नको आहे ना, हे नको आहे ना. आता ते नकोय बेसन. म्हणजे तू 2 चमचे वापरलेत वाटतं. हा 2 चमचे पीठ लागतो 1 वाटीला. आता आपला गोळा करून घेतला, असा चिकट गोळा झाला आणि हाताला चिपकला म्हणून हात धुवून टाकले मी. आता आपल्याला काय करायचंय, हाताला थोडं तेल लावायचंय आणि हा गोळा जरा सारखा करून घ्यायचा आहे. आता याच्यातला थोडा घ्यायचा तोडून. याची आपण बारीक अशी लडी तयार करायची धाग्यासारखी. आता मी पहिले तुम्हाला थोडे करून दाखवते. आपल्याला आकार द्यायचा आहे ना, आणि मुलं पण अशी पोटात घालतात आणि असे खातात. रिंग्स. हा रिंग्स सारखी. टप्पी रिंग्स ते सगळं.
हा. आता असंच आपल्या सर्व बनवून घ्यायचं आहे का? असे सर्व बनवून घ्यायचे आहेत. सर्व असे करून घेतलेत बघ. सगळ्या पिठाचे गेलेत. आता मी तेल तापायला ठेवलंय. आता पहिलं आहे ना, तेल तापलं काय नाही ते बघायचं असेल ना, तर एक अशी टाकून बघायची त्याच्यामध्ये. असं बुडबुड येतात आणि ते आपलं तेल तापलं. जेवढं आपण तेल तापायला ठेवलंय ना, तेवढ्या तेलामध्ये मावेल एवढं सोडायचे, पटापट सोडायचे. आपण तेलात सोडले ना की 10-20 सेकंदने असे जरा धाराने असं जरा हलवायचे, म्हणजे खाली चिपकले काय ते बघायला. आणि ह्याच्यातच आपण जरा असा लाल रंग टाकला आपला तर ते लाल होतील ना त्याच्यासारखे. हा, थोडा आपण कलर वापरला तर पिठामध्ये. हा, तुम्ही वापरू शकता. मी नाही कलर वापरलाय. मुलांना कसं जरासा लाल दिसला की जरा अजून आवडीने खातील. हा, आपले सर्व असे फ्राय झालेत ना करून की आपले शिजले की कसं समजायचं, असे वरती येतात, असे तेलावर तरतात आणि थोडे बुडबुडे आहे ना कमी होतात. तर कलर चेंज झाला की काढायचे. रिंग्स, क्रॅक्स, चिटोस काही रिंग्स म्हणू रिंग्स शकतो. पण बोलतात ना. काही म्हणू शकतो. आता तू सर्व असे तळून घेतेस का? हा, हे सर्व असे आता सगळे तळून घेते. आता दुसरा बॅच. आणि झाड्याला आहे ना एकदम हलके लागतात आहेत आणि कुरकुरीत एकदम. असे बुडबुडे कमी होतात बघ. त्याच्यामुळे आहे ना, बुडबुडे कमी आले की आतमध्ये पर्यंत ते शिजतात. असे आपले चांगला कलर येईपर्यंत आहे ना फ्राय करायचे. आपण त्याच्यामध्ये सोडताना आहे ना, आता आपलं तेल तापलेलं आहे ना, तर थोडा आहे ना मीडियम करायचा. तर आता इकडे आपली रेसिपी एकदम रेडी आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता मम्मीने ABC बनवली, DEFG हे सर्व आता तुम्ही बनवा. आता मी डी बनवला होता, हरवला हे वाटतं. चिपकलाय बघ. डी वाकडा झाला तुम्ही. आकडन त्याला असं बॉल लागला. म्हणजे काय झालंय बघ. तुम्ही नेहमी विचारताना दिल कुठे, आज बघा दिल आली आहे. आता झोपून ती खाली आली बघा. दिल तोंड दाखव दिल. तर ही बघा आपलीकडे रेसिपी आहे आणि एकदम कुरकुरीत आहे बघा. हे बघा तुटते दिसते आणि गरम आहे ना. तर तुम्ही आता रेसिपी सुद्धा बघितली आणि मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवलं. आता मी तुम्हाला एक बघा हे उचललंय. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कसं झालंय. कुरकुरीत आहे एकदम. एकदम कुरकुरीत झाले, एकदम हलके झाले. आपले काय कुरकुरे, क्रॅक्स कुरकुरे असतात तू ना, जाऊन दाखव. एकदम हलकी फुलकी झाले, आतमध्ये एकदम पोकळ. आणि टेस्टचं विचाराल, स्पेशली ही रेसिपी छोट्या मुलांना बनवली, पण असं नाही की छोट्या मुलांसाठी. तर मला पण ही खूप आवडली. मोठ्या मुलांसाठी, छोट्या मुलांसाठी, सर्वांसाठी रेसिपी. सर्वांनी घरातल्यानी सर्वांनी करून खायची. आणि जर ही रेसिपी तुम्ही तर छोट्या मुलांना बनवून दिली ना, तर ते तुमचे बाहेरचे क्रॅक जे अनहेल्दी असतात, काहीच त्याच्यात उपयोग, काहीच न्यूट्रिशन, काहीच नसतं. तर जर तुम्ही हे रेसिपी त्यांना जर बनवून दिली ना, तर ते बाहेरचं खाणं विसरून जातील आणि तुमच्याकडे नेहमी हेच बनवून मागतील. तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवा. तुमच्या घरी छोटे मुलं असतील, मोठे मुलं असतील, कितीही मोठे मुलं असू दे किंवा कितीही छोटे मुलं असू दे, त्यांना ही रेसिपी नक्कीच बनवून द्या. आणि टेस्ट विचाराल तर टेस्ट एकदम भारी लागते, एकदम छान लागते, कुरकुरीत लागते. त्याच्या आतमधला जो फ्लेवर आहे ना, तो खूप छान लागतो. तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, तुमची कमेंट्स आम्हाला सांगेल तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि हा व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर करा. एकदम मस्त झाले आहे. आणि आता तुम्ही खायला सुरुवात करा.